ॲक्च्युली TM जे आहे हा प्रकार वेगळा आहे, पण लोकांना समजत नाही. ही माझी मिसेस प्रेरणा प्रशांत केर्लेकर. तर हिला पहिला म्हणजे कानचा खूप त्रास होता. नंतर मग थोडं इकडे पण पेन व्हायला लागला. तर आम्ही मग पहिला कानाच्या डॉक्टरकडे गेलो. पण त्यांना काही प्रॉब्लेम समजला नाही. मग त्याच्यामुळे ते काय बोलले, तुमचा दाताचा प्रॉब्लेम आहे. तर आम्ही दाताच्या डॉक्टरला भाईंदरला गेलो. आम्ही बोलले की ठीक आहे, आपण रूट कॅनल वगैरे करूया. तर मला काही ते पटलं नाही. मग नंतर मग मी दुसऱ्या डॉक्टरकडे गेलो. मग ते काय बोलले की दाताचा प्रॉब्लेम नाही आहे तुमचा, तर तुमचा हा प्रॉब्लेम आहे तो TMJचा प्रॉब्लेम असणार. मग मी गुगलला सर्च केला. तर मग मला डॉक्टर शिखा गोयल म्हणून वेस्टला त्यांचं प्रॉपर. तर मग मी तिकडे त्यांच्याकडे म्हटलं, बाकी सगळे आउट ऑफ बॉम्बे, कारण की आम्ही प्रॉपर भाईंदरला राहतो. मग आम्ही यांची अपॉइंटमेंट घेतली. ते आम्हाला चांगलं कोऑपरेट केलं आणि पूर्ण प्रॉपर समजून सांगितलं एका व्हिजिटमध्ये हे व्यवस्थितच होईल असं ते बोलले. आम्ही ट्रीटमेंट घेतोय. आता तर फुल ओके आहे, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे बेस्ट आहेत. डॉक्टर शिखा गोयल इज व्हेरी गुड अँड बेस्ट, एकदम बेस्ट आहेत. थँक्यू. TM जे आहे हा प्रकार वेगळा आहे, पण लोकांना समजत नाही. माझा स्वतःचा फिजिशियन आहे, बोललो मला TMJचा प्रॉब्लेम आहे. तर त्या फिजिशियन डॉक्टरला TMJ डॉक्टर हे काय असतं तेच त्यांना माहिती नाही. पण तुम्ही प्रॉपर डॉक्टरकडे जाल ना दाताच्या, तर त्यांना माहीत आहे. दाताचे डॉक्टर फक्त असतात, पण त्यांच्यावरची डिग्री आहे TMJ म्हणून. तर मग तुम्ही कोणाला असा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही संपर्क करू शकता. गुगलवरती यांचा आहे, शिखा गोयल यांचा. खूप छान आहेत आणि खूप व्हेरी गुड आणि व्हेरी बेस्ट, म्हणजे खूप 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 चांगलं आहे.